आपण बघितलं कपिल पाटील साहेबांनी सांगितलं गेल्या 10 वर्षांमध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथराव शिंदेजी मुख्यमंत्री असताना भिवंडीचं चित्र आम्ही बदलून दाखवलं। आज या ठिकाणी मेट्रो येते आहे, पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत, हायवेज येत आहेत, रस्ते येत आहेत, फ्लायओव्हर येत आहेत, पूल येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कामं ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात। ही कामं यापूर्वी कधी होत नव्हती। मोदीजींनी आपल्याला आशीर्वाद दिला तर 7000 कोटी रुपयाची मेट्रो आली। येत्या वर्ष 2 वर्षांमध्ये आपण मेट्रो मध्ये बसून प्रवास करू ही अवस्था या ठिकाणी होत आहे। 80% काम मेट्रोचं पूर्ण झालेलं आहे। 20% काम पूर्ण करून ही मेट्रो आपल्याला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी देणार आहे। बंधू भगिनींनो, काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे। आता काय परिस्थिती आहे बघा, आता देशात मतं मिळत नाही तर इंडिया आघाडीवाले पाकिस्तान मध्ये गेले। पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी तो त्या ठिकाणी ट्विट करतो आणि सांगतो भारत में तो राहुल का और इंडिया आघाडी काही बोलबाला आहे। त्याला पाकिस्तान मध्ये भारतात राहुल गांधीचा बोलबाला दिसतो, कारण त्याला माहिती आहे अरे मोदीजी अजून जास्ती दिवस प्रधानमंत्री राहिले, आताच त्यांच्या हाती भिकेचा कटोरा आलाय, मोदीजी राहिले तर पाकिस्तानची काय अवस्था होईल। बंधू भगिनींनो, यांची अवस्था काय आहे, पाकिस्तानात जाऊन मत मागतात। अरे आम्ही उज्ज्वल निकम यांच्यासारख्या देशभक्ताला त्या ठिकाणी सीट दिली तर हे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकम यांनी अजमल कसाबची बदनामी केली। आता यांना चिंता कोणाची आहे, अजमल कसाबच्या बदनामीची? ज्या अजमल कसाबने मुंबईमध्ये येऊन बॉम्बस्फोट केले त्या अजमल कसाबची यांना चिंता आहे। अरे महायुती उज्ज्वल निकमांच्या मागे आहे आणि ही महाविकास आघाडी अजमल कसाबच्या मागे आहे। तुम्हाला निर्णय करायचा आहे कोणाच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे।